नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोकणमध्ये प्रसादासाठी बनवले जाणारे भोपळ्याचे वडे आणि काळ्या वाटाण्याची उसळ. इथे मी 1 किलो रेशनचे तांदूळ जे किराणा दुकानामध्ये 20 किंवा 25 रुपयाला मिळतात ते 1 किलो घेतले आहेत आणि धुवून ते मी पंख्याच्या हवेवर सुकत घालत आहे. 2 तासाने हे तांदूळ छान सुकले आहेत. हे तांदूळ चक्कीवर जाडसर दळायला द्यायचे आहेत. मी गव्हाचं पीठ, मेथी, जिरा पावडर पीठ मळताना घातलं आहे. इथे मी 1/2 किलो भोपळा किसून घेतला आहे. सालं काढून टाकल्यावर 200 ग्राम किसलेला भोपळा आपल्याला मिळालेला आहे. इथे 1 किलो तांदळाच्या पिठामधलं मी 400 ग्राम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जाडसर दळलेलं हे पीठ आहे. यामध्ये 1/2 पेला गव्हाचं पीठ मी घातलं आहे. वड्यासाठी 1/2 किलो गूळ घेतला आहे. 1 चमचा मेथी आणि 4 चमचे जिरं भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं जिरं आणि मेथी मिक्सरमध्ये घालून बारीक पावडर बनवायची आहे. ही पावडर चाळणीने चाळून घ्यायची आहे. गॅसवर गरम करत ठेवलेल्या पातेल्यामध्ये पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे. या पाण्यामध्ये 200 ग्राम किसलेला भोपळा घालायचा आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे. 5 मिनिटानंतर भोपळा छान शिजला आहे, एकदम नरम झाला आहे. आता यात 1/2 किलो गूळ घालायचा आहे. गूळ फक्त वितळला पाहिजे. दोन मिनिट झाकण ठेवल्यावर गूळ वितळून जातो. गूळ वितळला की गॅस बंद करायचा आहे. इथे मी परातीमध्ये 400 ग्राम तांदळाचं पीठ आणि 1/2 पेला गव्हाचं पीठ घेतलं आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे. जिरा मेथीची जी पावडर बनवली त्यातली 2 चमचा पावडर आपल्याला घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये शिजवलेला भोपळा आणि गूळ घालायचा आहे. थोडं घट्टसर असं पीठ मळायचं आहे. लागलंच तर थोडं पाणीसुद्धा वापरलं तरी चालेल. पीठ मळून झालं आहे. अर्धा तास हे पीठ झाकून ठेवायचं आहे. पीठ झाकून ठेवलं आहे तोपर्यंत आपण काळ्या वाटाण्याची उसळ बनवूया. इथे मी 1 कांदा, 1 हिरवी मिरची, 7 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, कोथिंबीर, सुकं खोबरं 4 चमचे आणि 6 चमचे ओलं खोबरं असं भाजून घेतलं आहे. अगदी लाल होईस्तोवर भाजलं आहे. हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून पेस्ट बनवायची आहे. आता हे वाटप तयार आहे. काळे वाटाणे मी 8 तास भिजत घालून कुकरमध्ये 5 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. गरम कढईमध्ये 6 चमचे तेल घातलं आहे. या तेलामध्ये अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो आणि 2 लसणीच्या पाकळ्या बारीक ठेचून घालायच्या आहेत. कांदा भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 2.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. पाव चमचा गरम मसाला घातला आहे. 1 चमचा मीठ घातला आहे.
छान मिक्स केल्यावर शिजवलेले काळे वाटाणे घालायचे आहेत. आता कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं आहे. पाव चमचा गूळ घातला आहे. गुळामुळे खूप छान चव येते. आता भाजी छान उकळून घ्यायची आहे 2-3 मिनटं आणि आपली भाजी तयार आहे. अर्ध्या तासानंतर वड्याचं पीठ पाण्याचा हात लावून छान मऊसूद मळायचं आहे. पिठाचे लिंबाच्या आकाराएवढे पेढे बनवून घ्यायचे आहेत. वडे थापण्यासाठी आपल्याला थोडं तेल लागणार आहे आणि एक प्लास्टिकची पिशवी, किराणा मालाची पिशवी किंवा दुधाची पिशवी घेतली तरी चालेल. पिशवीला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ चिकटत नाही. कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं आहे. वडे तळण्यासाठी तेल छान गरम असलं पाहिजे. तेल लावलेल्या पिशवीवर गोळा घ्यायचा आहे. किनाऱ्याने प्रेस करत मध्ये प्रेस करायचं आहे. वड्याच्या चारी बाजूने हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. वडा तेलात सोडताना खाली बाजू आहे ती खाली राहिली पाहिजे आणि वरची बाजू वरच राहिली पाहिजे. वडा खूप छान फुगला आहे. वडा दोन्ही बाजूने छान भाजल्यानंतर त्याला काढून घ्यायचं आहे आणि एका पेपरवर ठेवायचे आहेत. आता याच प्रकारे आपण दुसरा वडा बनवून घेऊया. प्लास्टिकला तेल लावून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा ठेवून चारी बाजूने किनारी हलक्या हाताने प्रेस करायचे आहे आणि मग मध्ये प्रेस करायचं आहे. डाव्या हाताने प्लास्टिक पकडून ठेवायचं आहे आणि उजव्या हाताने वडा थापायचा आहे. मग जास्त सोपं होतं. तुम्ही पाहू शकता वडे खूप छान फुगले आहेत. त्याचा रंगही खूप सुंदर आला आहे. आता याच प्रकारे सर्व वडे मी बनवून घेते. कोकणातील स्पेशल रेसिपी भोपळ्याचे वडे आणि काळ्या वाटाण्याची उसळ तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.